जिथे सत्ता तुमच्या असते तिथे राज्य आमचं असतं, कारण आम्ही सत्तेवर, पदावर किंवा पैशावर नाही तर मित्रांच्या मनावर राज्य करतो। पैलवान बाबाजी शेठ गुंजाळे व पैलवान शरद भाऊ घोडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सचिन मुंजाळ व निखिल मुंजाळ मित्र परिवार। पैलवान बाबाजी शेठ गुंजाळे व पैलवान शरद भाऊ घोडे।